नमस्कार. मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण भेट देणार आहोत रेडी येथील स्वयंभू गणपती मंदिर, रेडी स्वयंभू माऊली मंदिर आणि रेडीची मिठागरे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. वेंगुर्ल्यापासून साधारण 20 किलोमीटरवर रेडी हे गाव वसलेले आहे. आपण जी सुंदर मूर्ती पाहत आहोत ती स्वयंभू असून उत्खननामध्ये सापडली आहे. साधारण 50-60 वर्षापासून रेडी येथे खाण व्यवसाय सुरू आहे. या काळामध्ये खाणीवरून खनिज मालाची ट्रकमधून ने-आण चालायची. रेडी येथील सदानंद कांबळी हे 1976 मध्ये ट्रकमधून खनिज माल ने-आण करायचे. या परिसरात त्यांच्या स्वप्नामध्ये गणपती आला आणि आपण जमिनीखाली असल्याचा साक्षात्कार करून दिला. त्यानंतर ग्रामस्थांच्या मदतीने येथे खोदकाम केले असता जांभ्या दगडात कोरलेली ही गणपतीची भव्य आणि देखणी अशी मूर्ती दृष्टीस पडली. तसेच यानंतर गणपतीचे वाहन उंदीर मामाही सापडले. अखंड अशा जांभ्या दगडात कोरलेली लोभस अशी ही मूर्ती 6 फूट उंच आणि 3 फूट रुंद आहे. ती बैठी असून द्विभुज म्हणजेच 2 हातांची आहे. या मूर्तीच्या एका हातात मोदक तर दुसरा हात आशीर्वादासाठी वर आहे. ही मूर्ती पांडवकालीन असल्याचा उल्लेख आढळतो. या ठिकाणी या मूर्तीची प्रतिष्ठापना करून 1978 मध्ये हे मंदिर बांधण्यात आले. त्यानंतर येथे मोठ्या प्रमाणावर भाविकांची वर्दळ सुरू झाली आणि आता नवसाला पावणारा गणपती म्हणून याची सर्वदूर कीर्ती पसरली आहे. येथील मंदिराच्या भिंतीवर आपल्याला गणपतीच्या वेगवेगळ्या रूपातील चित्रे पाहायला मिळतात. ही सर्व चित्रे वेंगुर्ले येथील चित्रकार समीर बागायतकर यांनी रेखाटलेली आहेत. रेडीच्या गणपतीला जातानाच वाटेत स्वयंभू श्री माऊली मंदिर लागते. रेडीचे हे माऊली मंदिर अतिशय भव्य आणि अप्रतिम आहे. ही ग्रामदेवता 600 वर्षांपेक्षा अधिक जुनी असावी असा उल्लेख आढळतो. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये माऊली देवीचा स्वयंभू असा पाषाण आहे. त्याला वारुळ असेही संबोधन आहे. मंदिरामध्ये विविध ठिकाणी नक्षीकाम केलेले आपल्याला दिसते.
मंदिराची निर्मिती करताना आत हवा खेळती राहावी अशी रचना केलेली आहे. इथे आपल्याला रेडी शिरोडा मार्गावर रेडीची पारंपरिक मिठागरे दिसत आहेत. मिठागरे म्हणजे समुद्राचे पाणी अडवून मीठ तयार करण्यासाठी केलेले वाफे असतात. भरतीच्या वेळी समुद्राचे पाणी वाफ्यांमध्ये येते, सूर्याच्या उष्णतेने पाण्याची वाफ होते आणि मीठ खाली शिल्लक राहते. याला मिठाची शेती असेही म्हणतात. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा.